मकर जन्म राशी या महिन्यात 15 मार्चपर्यंत याच राशीत मंगळ आहे। मंगळ हा थोडासा तुमची तापट वृत्ती वाढवू शकेल। तुम्हाला अचानक राग येईल, त्यामुळे निर्णय घेताना तडकाफडकी घेऊ नका। आर्थिकदृष्ट्या हा महिना चांगला जाईल। जुनी येणी जर असतील तर ती वसूल करा। प्रवासाचे योग आले तरी ऐनवेळी प्रवास रद्द होण्याचीही शक्यता आहे। चतुर्थ स्थानात असलेल्या गुरुमुळे जर बागबागायती संबंधीची काही कामं तुम्ही आखली असाल तर आत्तापासून त्या दृष्टीनं प्रयत्न करा, त्यात यश मिळेल। राजकारणी लोक जे आहेत त्यांना हा महिना चांगला जाईल, प्रसिद्धी मिळेल। त्याचप्रमाणे त्यांच्या मनात नवीन नवीन कल्पना येतील आणि नवीन गोष्टीची अंमलबजावणी कराल, प्रसिद्धीही मिळेल। पण फक्त प्रसिद्धी मिळावी यासाठी भलती सलती वक्तव्ये करू नका। कान दाढांचा जर त्रास असेल तर त्या बाबतीत थोडीशी काळजी घ्यावी।